औरंगाबाद शहरातील सिडको परिसरातील तरुणाच्या हत्येप्रकरणी जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांना देण्यात आले निवेदन। विविध मागण्यांची करण्यात आली मागणी। आज गुरुवार 21 एप्रिल रोजी माहिती देण्यात आली की चोरीच्या संशयावरून महेश शेषराव आव्हाड वय 27 वर्ष राहणार मेघावाले सभागृह हडको औरंगाबाद या तरुणाची हत्या करण्यात आली असून या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी मयताच्या भावाने जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांना निवेदन देऊन सदरील प्रेताची उत्तरणी तपासणी इन कॅमेरा करण्यात यावी। या प्रकरणातील सर्व आरोपींना ताबडतोब अटक करण्यात यावी। सदरील मयत तरुण मातंग समाजाचा असल्याने शासनाकडून ताबडतोब 10 लाखाची आर्थिक मदत करण्यात यावी। या सर्व मागण्या मान्य करण्यात याव्या नसता तेव्हापर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही आणि अंत्यसंस्कार करण्यात येणार नाही असे निवेदन जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांना देण्यात आले आहे। जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी यावरती ताबडतोब कारवाई करण्यात येईल आणि सदरील मागण्या शासन दरबारी ताबडतोब पाठवण्यात येतील असा विश्वास मयताच्या भावाला दिल्याची माहिती आज रोजी देण्यात आली आहे। या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आल्याची ही माहिती सिडको पोलिसांनी सदरील माहिती आज रोजी दिली आहे।